कशाला घ्यायला पाहिजे. आणि दादा त्यात म्हणला ना काय होतंय त्याला झालं असेल पुढे मागे. तो टेलर आहे त्यामुळे त्यालाच माहिती. त्यांना समजतं ना काय असतं कामाचं ते. तरी मी दिलं एवढं. त्या सुषमा औषधी परत तेव्हापासून काय बोललेच नाही त्यांना. आता एवढ्या पुण्याच्या भाऊजा त्यांची तर लय चेष्टा मस्करी आम्ही. मी तर लय करते पण अजिबात नाही. आता ह्या वहिनींचा स्वभाव आपल्याला झालाय माहिती त्यामुळे आपण चेष्टा मस्करीच्या भानगडीत लय असते काय नीलम आपलं आहे बोला तर हो करायचं. कशाचं नीलम आहे. त्या पुण्याच्या भाऊजांना एवढे चेष्टा मस्करी करतो काही पण बोला. त्या लय हसण्यावरच लय मीच बनवते chocolate. तो मोठं फक्त.